हे बघ हाय खेळतं खेळूसाठी लय काय नाही काय हा चिकनची ग्रेव्ही आहे ओके त्याच्यानंतर पनीरची भाजी आहे डाळ हा गुलाबजाम चपाती व्हेज क्रिस्पी गावी तसं भोवरो यायचो यो राजीवचे पप्पा तुमका काय आवडला कांदा भाजी का बटाटा भाजी कांदा भाजीवर जास्त जोर वाटतं आणि झोप बुडणार नाही तुम्ही स्क्रीन चालू हा डान्स करू शकता ते बघायचा ऐकायचा आणि त्याच्यासाठी हईला पाणीपुरी आणि शेवपुरी डाळ आणि शेवयांची खीर काय हवा ब्रेड हवा ह्यो आहे स्विमिंग पूल आणि हाय बसू शकता आंघोळ बिंघोळ केल्यानंतर नमस्कार मंडळी तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ तर मंडळी भावी जयाची सामायिक परीक्षा आता संपली आहे आणि त्यांच्याने अगोदरच सांगितले नव्हतं आमची परीक्षा संपली काय आपण रिसॉर्ट का जायचा कर्जत का आम्ही एक विला बुक करून ठेवला होतो आणि त्या रिसॉर्टचा नाव हा ब्युटिक स्टे ब्रिसा म्हणून आणि ह्या कर्जत का आणि त्याचे सर्व डिटेल काय असतील ते आम्ही तुमका डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती देऊ म्हणजे तुमका जाऊचं असलं तुम्ही जाऊ शकता आमच्याबरोबर दीपालीच्या बहिणीची फॅमिली पण म्हणजे राजवीर आणि कोणती राशी वगैरे ते सर्व म्हणजे 2 फॅमिली मिळून आम्ही जातो आमका आता कॅन्सल करूचा होता कारण माझा कंबर दुखत होती भाविका सर्दी दीपालिका सर्दी पण ते कसा अगोदर बुकिंग केलेला होता त्यांचे पण पैसे भरलेले होते आमचे पण पैसे भरलेले होते त्याच्यासाठी आता कॅन्सल नाही करत आहोत तसेच आम्ही जात बघू काय मजा येतात ती आणि सर्व तुमका आम्ही थैची मजा किंवा त्याचं जेवण बिवण सर्व आम्ही तुमका दाखवू आता हे वेळ जास्त काढत नाही आम्ही आता निघतो कर्जत का जाऊ चला लेट्स गो आता कर्जत ट्रेन इली ह्याच्यासून आम्ही आता कर्जत का जातो भावी द्या लेट्स गो राजीर भेटलो आमका बॅग बी घालून येलो राजीर रवात त्या ट्रेन मध्ये आता ह्यांची मजा झाली राशी थया रूपा थया म्हणजे आम्ही सर्व आता नेरळ स्टेशन का उतरलो थोडा लपडा झाला कारण ही गाड्या सर्व नेरळ पर्यंतच कर्जत आते खोपोली मेगा ब्लॉक त्यामुळे आता लपडा झाला बघू आता आम्ही बस किंवा प्रायव्हेट गाडी करून आम्ही कर्जत का जाऊ लय मोठा लपडा झाला तर म्हणजे फायनली आम्ही ब्युटिक स्टे रिसॉर्ट का इलेले आहो लोक आपापले गाडी घेऊन इलेले आहेत भावी हमारा भी दिन आएगा गाइज हमारा भी दिन आएगा ब्युटिक स्टे हे बघा लोक मर्सिडीज घेऊन इले आम्ही आरमाडा घेऊन इलो हे साईडला कॉलेज कुमार आला आहे हा बघ राजवीर एकदम नेचरने भरलेला तुम्ही बघू शकता अशा नेरळ नाही कर्जत सॉरी तर आता आतमध्ये जातो आम्ही ब्युटिक स्टे रिसॉर्ट अरे ते का केस बघ असले इलेले आहेत ते अरे बापरे घाबरलंय मी तर आता आमच्या विल्लामध्ये जातो मंडळी तुम्ही हाय बघू शकतास लहान मुलांका खेळू वगैरे हे स्विमिंग पूल काय तो ह्यो बघ स्विमिंग पूल आणि ह्यो संपूर्ण आपलो विला तर हे स्टेसाठी दुसरे पण ऑप्शन आहेत पण आम्ही 2 फॅमिली असल्यामुळे पूर्ण विला घेतलं आणि तो विला लय मोठा आणि हाय स्विमिंग पूल पण तुम्ही बघू शकतास ते तुम्ही हे पण खेळू शकतास व्हॉलीबॉल आणि हाय हे काय सापशिडी हे सापशिडी पण तुम्ही खेळू शकतास 1:30 वाजलो आता आम्ही आतमध्ये जातो त्याच्यानंतर जेवचा पण आमचा असाच स्विमिंग पूल हो बघा तर संध्याकाळी हाय आम्ही पेव घेणार आहोत आणि पूर्ण हाय डोंगर वगैरे सर्व भारीच वाटतं अक्षरशः अरे बापरे हाय काय झाला भोवरी कशा केली हे भोवरी इलेली आहे ही बघा तर पहिले आधी आतमध्ये हे गेले तर आतमध्ये जाऊया विला आपलो कसं आतो बघूया चला कोण दाखवणार अरे यांच्याने बंद केलंय टिंग टॉंग हॅलो वेलकम टू माय विला तर म्हणजे तुमका विला दाखवतो हॉल नाही पहिला ह्या बघा हय पॅस्टियनचा व्हिडिओ आहे लावलेलो आमचं तुम्ही बघू शकतास आणि हो एवढो मोठो हॉल आहे ना बाप रे लय मोठो हॉल आहे हो आणि राशी पण रडता आहे
तुम्ही बघू शकता पूर्ण AC आहे आणि हा व्ह्यू पण जबरदस्त आहे. हो बघा स्विमिंग पूल व्ह्यू आहे आणि हा समोर गार्डन व्ह्यू आहे आणि हो पूर्ण लिव्हिंग एरिया आणि 3 BHK आहे ना 2 BHK आहे 4 BHK आहे. तर ते सर्व बेडरूम आम्ही दाखवतो आणि हे छोटं बेडरूम. तर आम्ही आता तुमका बेडरूम दाखवतो खय खय आहात ते बॅगो आहेच ठेवल्याने त्यांच्याने. हे तर हा एक बेडरूम हा तुम्ही बघू शकतास छोटो हा बेडरूम आणि थंडगार हा अगदी. हा हे पण तुम्ही बघू शकतास. असू द्या इथून पण हॉलमध्ये जाऊ शकता समजला. चला दुसरं बेडरूम दाखवा. तर ह्यो छोटंसं बेडरूम हा. त्याच्यानंतर हा किचन हा ह्या साईड का आणि ह्यो हा बेडरूम हा तुम्ही बघ जास्त पडतील तरी पण. तर म्हणजे ह्यो एक बेडरूम हा तुम्ही बघू शकता जबरदस्त कपाट बिपाट पण आहे हा बघा. चला आता दुसरा आणि बाथरूम पण हा मोठं एकदम हो बघा. आता 2 बेडरूम झाले. आता 3 नंबर बेडरूम होय पहिला वॉशरूम आहे. त्याच्यानंतर वाव मस्त यार बेडरूम आणि हे बेडरूम भारी आहे. हे बेडरूम भारी आहे. टीव्ही वगैरे आहे सर बेडरूम टीव्ही आहे हॉल में पण टीव्ही आहे आणि तुम्ही बघू शकतास आणि कपाट वगैरे सर्व बेडरूम मध्ये आहे आणि बेडरूम मस्तच आहे अगदी प्रश्नच नाही. चला आता तुमका 2 बेडरूम दाखवलो आम्ही आणि थंडगार आहे मस्तच वाटतं अगदी. आणि एक बेडरूम राहिलो तो आम्ही दाखवतो तुमका. तिकडे काय वॉशरूम आहे. चल ते प्रत्येक एका वॉशरूम आहे समजला. बापरे तुम्ही हे घेतास कशा का कारण इकडे तुमका स्विमिंग पूल व्ह्यू मिळता म्हणून नाही गार्डन व्ह्यू स्विमिंग पूल व्ह्यू हॉलला आणि इकडे काय आहे हे बेडरूम मस्त आहे. उलट इकडे वॉशरूम वगैरे आहे सर्व परत मिरर पण आहे. हा बेड लय मोठे आहेत. चला हॉलमध्ये हॉल पण मस्त आहे मोठं. चला काहीच आम्ही हो बेडरूम अडवलं आमका. तर म्हणजे आम्ही आमचे रूम वगैरे अडवलो जाऊन आणि आता जेवणाची वाट बघतो. जेवण इला का आम्ही जेवक जाव तोपर्यंत ही हाय खेळता. तर म्हणजे आमचा हे जेवण इला आणि जेवणकारी आमची आहे वाट बघतात. दीपाली लगेच सांग त्यांना भूक लय लागली. सॅलड हे काय कुरकुरे काय कुरकुरे पापडच्या सारखे. हे चिकन हा चिकनची ग्रेव्ही आहे. ओके. त्याच्यानंतर पनीरची भाजी आहे. डाळ हा गुलाबजाम चपाती व्हेज क्रिस्पी आहे स्टार्टर मध्ये आणि भात. भावी काय गुलाबजाम भात हो तू हा चिकन पडदे वगैरे लावून टाकले आणि टीव्ही लावल्याने आणि झोपतात. कपडे बिपडे बदलल्याने आणि हे बघ भावीन पण आहे कपडे बदलल्यानं फॅन बिन लावून मस्तपैकी झोपली हे बघ. तर मंडळी आता वाजले 5:30 आणि वातावरण वगैरे जबरदस्त होता त्यामुळे आम्ही मस्तपैकी झोपलो आणि आता उठलो. आमचा आहे नाश्ता पण इलो तुम्हाला दाखवत आहे. कांदा भजी आणि बटाटा भजी असं नाश्ता पण इलो आणि चाय कॉफी वगैरे येणारा. आणि भावी जिया वगैरे हाय खेळतात तुम्ही बघू शकतास. हे बघ हाय खेळतात खेळूसाठी लय काय नाही काय हा. आणि मला वाटतं राजवीरचे पप्पा पण आता उठले आहेत. हे बघा राशी पण उठला हा बघा. आणि मस्त वातावरण झाला. पाऊस पडलो होतो मगाशी लय पाऊस पडत होतो म्हणजे आम्ही इलो तेव्हा ऊन होता आणि नंतर अचानक पाऊस पडू लागलो आणि वातावरण एकदम भारी झाला. तर आता आम्ही नाश्ता वगैरे करणार आणि नंतर स्विमिंग पूलमध्ये न्हावक जाणार आहोत. राशी वगैरे उठला आता राशी आणि आमचा किती पाहिजे आपण चांगला. राजीवचे पप्पा तुमका काय आवडला कांदा भजी का बटाटा भजी. कांदा भजीवर जास्त जोर वाटतं आज. हे काय पूर्ण भरून दिल्याने होता आणि गरमागरम दिल्याने त्यामुळे टेस्टी लागला. तर चला आता स्विमिंगला कोण कोण येणार हात वर करा. ओके चला जाऊया खावा आणि चला
हा राशीने पण हात वर केला ना. हे हाय सर व्हॉलीबॉल खेळतात. भावी थंय कशा उभ्या राहुलला बॉल हाणू का खय गेलो तो झाडात गेलो बघा. आता काय स्विमिंग स्विमिंग पूल काय गरम आहे पाणी. जकूझी आता नक्की ना. होय तर बावडी नाही ना. नाही हे काय बसूच आहे नाही सर. तर बुडायचे आम्ही वीर. नाही नाही भाऊ कुठे दिसतंय तिकडे हा तुम्ही थंय जावा बारक्यात बारक्या पोराने थंय जावा. हा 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 चला जिया जा पहिला जिया धाडा. अहो चप्पल काढ. बघ किती पाणी आता. थंड आहे. नाही, गरम आहे पाणी. हो रात्री स्क्रीनिंग लागणार हा मूवीची. रात्री बसून बघायचा थंय बसायचा आणि बघायचा. व्हॉलीबॉल खेळतात थंयसर साडू साडू आणि ती खेळतात थंयसर. हे खय गेलो तो बॉल बाहे स्विमिंग पूलच्या बाहेर. सनबाथ साठी आता का झोपूसाठी तुमका उठाक जमात ना झोपता. यो पण इल्लो खाडा का झोपू का खाड. झोपू बुडणार नाही तुम्ही. कालवा कालवा काढा. आणि पाणी खोला होय. तुम्ही म्हणशाल की हे पाणी मजा येते राजवीर. होय आता लाईटी लावल्या नाही थोडे थोडे. बॉल थंय गेलो त्यांच्याने घेतल्याने बॉल. हा अरे मस्तच वाटतं यार. हा या गरम पाणी आहे. राजू थंय बस सगळ्यांनी एकत्र कसा घोळको केला लांब लांब बसा. तर राजू भावी राजवीर बसलो बघ खाली. तो बघ गळ्यापर्यंत भावी तुझ्या कमरेपर्यंत पण होणार नाही. बस ना भावी. काय घातलं ना मच्छर चागू. अरे गरम पाणी हे पण जबरदस्त वाटतं ह्याच्यात. मसाज वाटते. हा पाणी ना हलता ना एकदम. तुम्ही पण येऊ खावा होता. आम्ही उद्या येतो सकाळी. राशीक कोण घेणार. हा राशीक कोण घेणार. राजूचे पप्पा घेते ना. गाणी लागले आणि डान्स करतात. हे मजा येता. स्क्रीन चालू आहे डान्स करू शकतात. हे बघायचा ऐकायचा आणि ह्याच्यात गरम पाणी आहे त्यामुळे मजा येते. तर म्हणजे आम्ही आता स्विमिंग पूल पासून पेऊन इलो आणि आता आंघोळ बिंगोळ कपडे चेंज करून आम्ही इलो. तर आमच्यासाठी हा इला पाणीपुरी आणि शेवपुरी होय ना दीपाली. आणि दीपाली हे बनवून देता ह्या पोरांका. तुका येत नाही आहे त्यांच्यासारखा असा बुडवून काढू का. जरा हाताची चव भेटली असते आमका त्यामुळे टेस्ट नाही लागणार. हे माझ्यासाठी एक बनवा. वा जिया बघा माझी पोरगी कशी आहे ती. मस्तपैकी बनवा. ते काय तिखट आहे काय. ते थोडं टाक पाणी आणि ते वाला जास्त टाक. तर म्हणजे पाणीपुरी वगैरे खाऊन हे नाचली होती. टीव्हीवर गाणी लावून आणि थंय लाईट आहे ही बघा. लाईट बीट लावून हे मस्तपैकी नाचली होती. आणि आता आमचं हे जेवण इला. दीपाली काय काय इला सांगू शकतस काय. आणि अजून पण मागवलं ना आपण. अजून पण येऊचा. हा हा स्टार्टर आहे पनीर चिली भात सॅलड पापड. नंतर नॉनव्हेज मध्ये चिकन आहे. ग्रीन कलरचं चिकन आहे. ओके. आणि हे हा मिक्स व्हेज हा. हे डाळ आहे. डाळ आणि शेवयांची खीर आहे. ही खीर आणि चपाती. म्हणजे आमचा आहे जेवण झाला आणि यांच्याने म्युझिक लावल्याने आणि डान्स चालू हा. लाइटिंग पण लावलेली आहे हे बघा. शाबाश खालेला जिरवतात. गुड मॉर्निंग मंडळी. आम्ही मस्तपैकी रात्री झोपलो आणि आता फ्रेश मध्ये आम्ही उठलो. तुम्ही बघू शकता सर्वांची झोप पूर्ण झालेली आहे. 12 वाजले आमका झोपू का. आणि गप्पा गोष्टी मारत होतो. हा नाचत होते हे गेम वगैरे खेळत होते त्यामुळे लेट झोपलो. आणि आता उठलो सकाळी. उशीर झालो ना. आता वाजले किती आता 8 वाजलेत कारण उठलो आम्ही 7 वाजता. तर आता 8 वाजले आणि आम्ही आंघोळ वगैरे केलं नाही. आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाऊचा म्हणतो. कालचे कपडे परत घालणार आम्ही ओले कपडे आणि स्विमिंग करणार आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करून आम्ही बाहेर. 10 नंबर का बरोबर 10 नंबर. नेमधर
हे जे हे तू उठ तुझ्या मार इतका शाबाश खय मारल्या 7 नाही 7th या 10 नंबर राजू ए बाप पाडवशील तर पूर्ण स्टँड सावकाश बाबा वड 6, 7, 8, 9, 10 एकत्री नंबरला बसू गो 10 मेन आहे. तर आता ही आहे सापशिडी खेळतात आणि राजवीर 2 आता कोण जिया 2 6 6 राजवीर भावी 6 जा मा 2 दीपाली चिटिंग नाही जया 2 काय हौदात बसलास काय आणि हो भोवरो इलो बघ तेव्हा गावी तसं भोवरो यायचो यो शपथ किती वाटता बघूया माका टाकीत गरगरावून या तुला गरगरावून टाकी हे बघ केवढा झाला बघ एकदम ताकद नाही त्या भोवऱ्या नंतर मोठो होईल तो बहुत मोठो आहे हो मजा येतात आणि बसूचा ना त्यामुळे भारी वाटतं हाय बॉन फायर पण हा म्हणजे रात्री तुम्ही हाय बसायचा आणि हाय आग पेटवून शेकोटी घ्यायची जबरदस्त हा पण आम्ही रात्री शेकोटी नाही घेतलं आणि हायचा सकाळचा वातावरण तुम्ही बघू शकता असलंय भारी आहे हे बघा आणि आता नाश्ता आमचं इलो तर आम्ही आपले जा म्हणजे आता वाजले सकाळचे 10 ना 10 वाजल्यात आणि आता आंघोळ पांघोळ आमची झाली आणि आम्ही हाय नाश्ता करू इलो आणि नाश्त्यामध्ये काय काय इला तर आम्ही पहिला दाखवतो दीपाली सांग भाऊ काय काय इला पोहे हा ब्रेड बटर आलू पराठे दही लिंबू लोणचं आणि चाय ओके ओके एवढा सर्व इलेला आणि दही ओके काय आवडला तुमका ब्रेड बटरच आवडणार आहे का चाय आणि ब्रेड बटर राजू पितो नाही मॉकटेल एकदम समुद्राचा पाण्याचा हाणल्या काय पिता आपण हा लेमनचा आणि या समुद्राच्या पाण्यातला ते पाण्यात लिंबू टाकून दिले तर आम्ही मस्त पितो या काय आणि हा नाश्ता तुमचं? सर्व ह्या खाय येतात ह्या त्या पाण्यात सोडूचा आमका आम्ही थंय नाश्ता करणार बुडा धा येता काय येता होडी तुमची नाही बोल नाही फ्लोटिंग नाश्ता जियासाठी मी किनाऱ्यावर आणलंय थंय होतं थैसून मी आहे आणलंय नाश्ता जिया काय हवा ब्रेड हवा ब्रेड बटर हवा का ज्यूस हवा काय हवा तर घे आम्ही थंय केलो नाश्ता बसताना ह्यांच्याने आहे सर फ्लोटिंग नाश्ता डबल माझ्यासाठी खास आहे इलो नाश्ता डबल नाश्ता चालला बाकीचे झाली कपडे इकडे चेंज करून तर मंडळी आमची आता तयारी वगैरे झाली आहे नाश्ता वगैरे करून झालो पाण्यात नाश्ता वगैरे करून झालो आणि ना हय 3-4 रूम आहेत म्हणजे तो विला म्हणजे 2-3 फॅमिली असतील किंवा एक मोठी फॅमिली असेल त्यांच्यासाठी आणि कपल्स वगैरे असतील ना त्यांच्यासाठी जबरदस्त रूम आहेत ते पण तुमका आता जाता दाखवतो कारण रिक्षा पण आमची इली आहे हे सर्व तयारी करून वाटेक लागल्यात जाता जाता एक रूम उघडी आहे ते तुमका दाखवतो किती भारी आहे जबरदस्त दाखवतो चला तर मंडळी ह्याच्यात ना हे छोटे छोटे रूम आहेत त्याच्यातलो एक रूम आम्ही तुमका दाखवतो त्यांका ना सेपरेट स्विमिंग पूल आहे हो बघा तुम्ही बघू शकता इलेला स्विमिंग पूल आहे थंय परत बसूसाठी पण हा झोपाळो पण हा आणि जबरदस्त आहे ह्या बघा तुम्ही बघू शकतास थंयसून पण दाखवतो आणि रूम पण दाखवतो लय भारी आहे रूम अगदी रूम हा सोफो हा आणि ह्यो बेड हा दोघांसाठी ह्यो बघा टी पण हा ही मच्छर नाही चावणार आणि संडास बाथरूम पण ऐसपैस ह्यांचे हे बघा 2 हात हे टॉयलेट हा आणि ह्या साईड का व्ह्यू पण मस्त आहे इथून तुम्ही व्ह्यू पण बघू शकतास शेती आहे
केलेली ही बघा. पपईचे झाड किती पपई लागले नाही. बापरे काय आमका सांगला आम्ही झाड टाकलं असतं ना. हे बघा पपई किती लागली, घोसाने लागली आता अक्षरशः. आणि 2 झाड पुढे बघा. हे बघा खय म्हणजे झाड आहे, म्हणजे हेच हा वाटतं त्याची शेतीच हा वाटतं पपईची. भारीच आहे एकदम, घोसाने लागल्यात. आणि हे भात शेती आहे ही बघा, तुम्ही बघू शकता भात पिकला. खरंच एकदम नेचरने भरलेला सर्व. चला आता आमका वेळ झालो, कपाट पण आहे आणि हयसून तुमका व्ह्यू दाखवतोय स्विमिंग पूलचं. हो बघा ह्यो आहे स्विमिंग पूल हा. आणि हय बसू शकता आंघोळ बिंघोळ केल्यानंतर. हय तुमका फ्लोटिंग नाश्ता वगैरे येणार तसाच ना. हय असात तसेच हय रूम आहेत, ह्या साईड का रूम आहेत प्लस हय पण रूम आहेत. ते आमची टॅक्सी लिया नेरळ का जाऊसाठी, तर ह्याने बसून आम्ही आपले निघतो. चला गाईज लेट्स गो. कोण आला, कोण इला? काय ब्लू कलरची मास्क आहे ती? काय नाही चावणार नाही, बसा तुम्ही. अरे नाही चावणार, नुसते घाबरत राहतील नुसते. गेली गेली गेली. चला बसा बसा. चला किती वेळ लागत? अर्धा तास, 1 तास? 1 तास बरोबर. चला गाईज लेट्स गो. चला तर म्हणजे आम्ही निघालो. आता आम्ही जाणार नेरळ स्टेशन का, आणि पूर्ण एकदम भारीच. तर म्हणजे आम्ही कर्जत वरून म्हणजे आमच्या रिसॉर्ट वरसून खैलो होते नाही नेरळ का येलो आणि ढेकर काढतो, कारण आम्ही जेवलो आताच. हे जेवतात बाकीचे, राजूचे पप्पा वगैरे जेवतात. आमचं जेवण झाला तर जेवण दाखवू का आम्ही विसरलो आणि व्हिडिओचं एंड करू पण विसरलो होतो. त्यामुळे आता व्हिडिओ बनवून घेतलाय. आणि आम्ही नेरळ बसून डोंबिवली गेलो आणि आता वाजल्यात 3:30 आणि मी 3 वाजता हाय पोचलो. 3 वाजता आम्ही जेवलो, आता वाजले 3:30. आणि हा व्हिडिओचं एंड करूच्या आधी तुमका फक्त डिटेल सांगते शॉर्टकटमध्ये. तो 6,000 वीकडे का जे आम्ही विला लास्टला दाखवलो होतो, आणि वीकेंड का 8,000 कपलसाठी. आणि जो हे आम्ही राहिलो होतो विला 4 BHK विला, त्याची प्राईज आहे 2,500 वीकडे आणि 3,500 वीकेंड म्हणजे पर पर्सन. आणि मिनिमम 10 माणसं हवी आणि जास्तीत जास्त 25. आणि त्यानुसार ते पर हेड त्यांचे प्राईज आहे. त्याच्यात तुमका इन्क्लुडिंग जेवण बिवण सर्व मिळत, नाश्ता मिळत, तर फ्लोटिंग नाश्ता वगैरे सर्व तुमका हवा तसा सर्व मिळत. आणि बाकी एन्जॉय करू का. फूड क्वालिटी का मी 10 पैकी 7 मार्क देईन. आणि बाकी अँबियन्स किंवा रूम स्वच्छता ते का 10 पैकी 10 मार्क देईन, कारण लय भारी आहे. हां बाकी स्विमिंग पूल वगैरे सर्व क्वालिटी स्वच्छता वगैरे सर्व भारी आहे. एका दिवसासाठी ठीक आहे, जाऊसाठी मजा आणि नेचरने भरलेला म्हणजे एकदम भारी आहे. तर हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीला असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. दसऱ्याच्या व्हिडिओ का जियाच्या तुम्ही भरभरून प्रेम दिलास, त्यामुळे जिया तुमका थँक्यू बोलणार. आणि लय जणांनी सांगला होता आमच्या व्हिडिओत पण जिया का बोलूक द्या, ती का बोलूक द्या, तर आम्ही विसरतो ते का बोलूक देवचो. आता पण मी विसरले, आता जेव्हा विषय येलो म्हणून माझ्या लक्षात येला. तर चला जास्त व्हिडिओ मोठो झालो, हा व्हिडिओचा एंड करतो. बाय. जय महाराष्ट्र. बाय.